नमस्कार मित्रांनो, अन्न ब्रह्म किचनमध्ये आपण सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल साबुदाणा खिचडी। साबुदाणा खिचडी प्रत्येकालाच आवडते बघा। तर आज आपण एकदम मऊ आणि लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी बनवणार आहोत आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। चला तर मग आज आपण साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी सुरुवात करूया। आपण त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। साबुदाणा हा मी रात्रीच भिजत घातला होता आणि आपण त्यासाठी 2 बटाटे घेतले आहे, 4 ते 5 हिरवी मिरची घ्यायची आहे आणि 1 वाटी एवढे शेंगदाणे घ्यायचे आहे। साबुदाणा हा बघा तुम्ही किती मोकळा आणि फुलून आलेला आहे। साबुदाणा हा कधी पण किंचित पाणी घालूनच भिजवायचा आहे, म्हणजे तो मोकळा होतो। बटाटे असे कट करून घ्यायचे आहे, त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे आहे। गॅसवरती कढाई ठेवायची आहे, त्यात आपण आता शेंगदाणे भाजून घेऊया। शेंगदाणे हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यातला कच्चापणा हा निघून जाईल आणि साबुदाणा खिचडी खाताना अगदी स्वादिष्ट लागेल। शेंगदाणे हे व्यवस्थित भाजायचे आहे। साबुदाणा हा रात्रीच भिजवायचा आहे शक्यतो, कारण की साबुदाणा हा अतिशय मोकळा होतो। साबुदाणा हा मोकळा झाला की खायला अतिशय स्वादिष्ट लागतो। चला तर आपले शेंगदाणे हे व्यवस्थित भाजून झालेले आहे, आपण आता त्यांना काढून घेऊया। पॅनमध्ये आपण 2 चम्मच इतके तेल घातलेले आहे। साबुदाण्यामध्ये तेल हे थोडंसं जास्तच घालायचं आहे आणि त्यात आता आपण बटाटे घालणार आहोत। बटाटे हे पाणी असल्यामुळे थोडेसे तडतडतात, म्हणून थोडंसं लक्ष देऊनच त्यांना टाकायचं आहे। कमी फ्लेमवरतीच बटाटे टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून बटाटेही चिकटणार नाही आणि व्यवस्थित असे त्यांना परतवून घ्यायचे आहे। थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत बटाट्यांना परतवून घ्यायचा आहे। जोपर्यंत आपले बटाटे हे शिजत आहे तोपर्यंत आपण शेंगदाणे आणि मिरच्या एकत्र दळून घेऊया। यांना मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक जाडसर असं ठेवायचं आहे, जास्त बारीकही करायचं नाही। जाडसर असलं की साबुदाण्यामध्ये खायला अतिशय चविष्ट लागतात, त्यामुळे त्यांना थोडंसं जाडच ठेवायचं आहे। बघा आपले बटाटे ही व्यवस्थित शिजून गेलेली आहे। बघा असं शेंगदाणे आणि मिरच्यांचं बारीक कूट असं करून घ्यायचं आहे, जास्त बारीकही नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे। बघा आता आपले बटाटेही व्यवस्थित परतवून झालेली आहे। अगदी असा थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत बटाटे परतवून घ्यायचे आहे, म्हणजे खायला अगदी चविष्ट लागतात। आता आपण यात बारीक शेंगदाण्यांचं केलेलं कूट घालूया। शेंगदाण्याचं कूट हे व्यवस्थित कमी फ्लेमवरतीच परतवायचं आहे आणि व्यवस्थित परतवायचं आहे, त्यालाही ब्राऊन कलर येईपर्यंत परतवायचं, जेणेकरून खायला ते अतिशय खरपूस लागतं आणि साबुदाणा खिचडी ही अतिशय चविष्ट लागते। बघा असं कमी फ्लेमवरतीच त्यांना परतवून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे। बघा आता हे व्यवस्थित परतवून झालेलं आहे। आता आपण या साबुदाणा घालणार आहोत। साबुदाणा हा मोकळा करूनच घालायचा आहे, जेणेकरून साबुदाणा हा मोकळा होईल। साबुदाणा हा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे। बघा असं मिक्स करायचं आहे। शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाणा व्यवस्थित एकमेकांना लागलं पाहिजे आणि तो व्यवस्थित असा कमी आचेवरती मिक्स करायचा आहे। बघा इथे साबुदाणा हा किती मोकळा भिजलेला आहे
असा साबुदाणा भिजला की साबुदाण्याची खिचडी अगदी मऊ आणि लुसलुशीत लागते खायला. एकदा असा साबुदाणा नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा हा साबुदाणा टाकायचा आहे आणि ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता आपण यात चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि त्याला व्यवस्थित परतवून घेणार आहोत आणि 5 मिनटं कमी आचेवरती त्याला शिजत ठेवणार आहोत. आपण यात आता थोडंसं पाणी शिंपडणार आहोत, जेणेकरून साबुदाणा हा सॉफ्ट होतो. अगदी थोडंसंच पाणी टाकायचं आहे, अर्धा कप इतकं पाणी टाकायचं आणि आता त्याला व्यवस्थित मिक्स करून मग आपण त्याला झाकून 5 मिनटं मंद फ्लेमवरती शिजवूया. बघा आपला साबुदाणा हा व्यवस्थित शिजलेला आहे. बघा किती मोकळा झालेला आहे. आता आपण हा गरम गरम सर्व करूया. ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.